येवला शहरात 3 दिवसीय पतंग महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो। या 3 दिवसीय पतंग उत्सवाचा आज शेवटचा दिवस आहे। येवल्यातील जय महाराष्ट्र न्यूजचे प्रेक्षक असलेल्या पतंगप्रेमी कुटुंबानं जय महाराष्ट्र न्यूजचा लोगो असलेला पतंग तयार करून तो आकाशात उंच भरारी देत उडवलाय। येवला शहरातील आकाशामध्ये रंगीबिरंगी पतंगींसोबतच आता जय महाराष्ट्र पतंग देखील भरारी घेत आहे। यावेळी पतंगप्रेमी कुटुंबांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळतोय। या कुटुंबासोबत बातचीत केलेली आहे आमचे जय महाराष्ट्र न्यूजचे येवल्याचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी। पाहूया। येवल्यात 3 दिवसीय पतंगोत्सवाचा आज तिसरा दिवस असून आज खरेदीने आपण येवल्यातील एका टेरिसवर आलेलो आहोत। आपण बघू शकता की अक्षरशः या ठिकाणी विविध येवलेकर दाखल झाले आहेत। एकूणच बघितलं तर या ठिकाणी इतरही पतंगासोबत आज अक्षरशः येथील येवलेक पतंगप्रेमींनी जय महाराष्ट्राचा लोगो असलेला पतंग देखील यावेळी तयार केला असून इतर पतंगासोबत या जय महाराष्ट्र लोगो असलेल्या पतंगाने देखील भरारी घेतलीत। आपल्यासोबत येथे काही ज्येष्ठ पतंगप्रेमी काय सांगाल की जय महाराष्ट्राचा लोगो असलेला पतंग तुम्ही तयार केलेला आहे? महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात सण हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो। भोगी, संक्रांत आणि कर 3 दिवस मोठ्या प्रमाणात टेरेसवर सण साजरा केला जातो। प्रत्येक ठिकाणी पाहुणे आलेले असतात आणि पाहुण्यांमुळं संक्रांतीचा सण जोरात उत्साहात साजरा केला जातो। आणि त्या जय महाराष्ट्र न्यूज चॅनल मी कायम बघत असतो। त्यामुळे जय महाराष्ट्र चॅनलचा आम्ही लोगो वापरून सनी पतंग उडवत आहे, त्याचा आम्ही पतंगावर हे केलेलं आहे। आपल्यासोबत येथे काही महिला देखील आहेत, काय सांगाल की कशी संक्रांत साजरी करते आणि आमच्या जय महाराष्ट्राचा लोगो असलेला पतंग तयार केलेला आहे, काय सांगाल? जय महाराष्ट्र। आम्ही या ठिकाणी 3 दिवसापासून हा उत्सव साजरा करतो आहे आणि त्यासाठी जय महाराष्ट्र चॅनलवाले या ठिकाणी उपस्थित आहे आणि प्रत्येक वेळेस आम्ही त्यांचा कार्यक्रम आणि त्यांनी दिलेली माहिती ही आवर्जून प्रत्येक वेळेस आम्ही बघत असतो आणि यावेळेसही त्यांनी आम्हाला भरपूर मोठा प्रतिसाद दिलेला आहे आणि आजही आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राचा लोगो हा आमच्या पतंगीवर आहे आणि या जय महाराष्ट्र ह्या लोगो सहित आम्ही हा पतंग मोठ्या प्रमाणात आनंद घेऊन उडवत आहोत। नरेंद्र बटाव, जय महाराष्ट्र न्यूज, येवला।